बोंबील फ्राय करून दाखवते. ते पण पहिले मी दाखवलेले आहे, पण ते कसे माहिती आहे का, छोटे बोंबील होते ते मी लगेच असे फ्राय करून दाखवले आहे साफ करून. आता मी ते मोठे बोंबील आणले होते ना, तर ते साफ करून आहे ना, असे मध्ये कापून आहे ना चिरून ते मी पाट्याखाली ठेवले होते थोडासा मीठ लावून. ते तुम्हाला मी दाखवते आता मी कसे ठेवले होते ते. म्हणजे मी पाट्याखालून आता काढले आहे, ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असे रुमालात बांधून आहे ना, म्हणजे पाणी जाण्यासाठी, म्हणजे ते एकदम आता सुके झालेत. हे असे त्याच्यामध्ये रुमालात ठेवून आहे ना, एकावर एक ठेवून त्याच्यावर थोडा मीठ टाकून मी असे रुमाल घडी मारून आहे ना असे पाट्याखाली ठेवले होते. म्हणजे कसं माहिती आहे, उंच भांडं ठेवायचा, तर असे कपड्यामध्ये बांधून आहे ना, रुमालामध्ये बांधून हे असे बघा कसे झाले आहेत. असे बांधून ठेवले, त्याच्या पूर्ण त्याच्यावर पाटा ठेवायचा, असं वजन ठेवायचा. म्हणजे तुमच्याकडे समजा पाटा नसेल ना, तर 1-2 किलोचं वजन काय असेल ना, तर असं त्याच्यावर ठेवायचं, ह्या म्हणजे ह्या गटलीवर. म्हणजे ते कसे पाणी त्यातला सगळा सुकून जातो. आणि बघा कसे चिपकलेत आहेत हे असे, मग असे पातळ होतात. असे मध्ये कापून आहे ना, मध्ये चिरून, हा इथे एक काटा आहे, असं चिरून आहे ना मी असे लांब असे केले आहेत रुंद. आता मी सगळे असे सोडून घेते आणि त्याची मी फ्राय करते. हे बघा असे. आता याच्यामध्ये पाणी नाही, हे आता कसे फ्राय करताना आहे ना आपल्याला ते मस्त होणार कुरकुरीत एकदम. असे सर्व करून घेतले आहेत. मध्ये कापायचे आणि असे रुंद करायचे. एकच भाग कापायचा, पोटाकडून भाग कापायचा. हा पाठीचा भाग आहे आणि हा पोटाचा भाग आहे. हा असा पोटाचा भाग असतो, तो असा पोटाचा भाग असा कापायचा. आता हे बघा, हे आहे ना असं लांब होता की नाही बोंबील, असा लांब होता ना. मग आता हे त्याचे मी असे 2 तुकडे केले, असे आता हे 2 तुकडे झाले. आता चिरायचं कसं, आता हे त्याचा हा त्याचा पाठीचा भाग आहे आणि हा पोटाचा भाग आहे. मग पोट साफ करायचं आहे ना, पोट साफ झालं मग असं, तर पोट साफ झाल्यावर आहे ना, ही सुरी घेतली, या सुरीने आहे ना असे असं हे बघा असे मग भाग करायचे. पूर्ण कापायचं नाही, हा मध्ये गॅप ठेवायचा, म्हणजे हे असं लांबचे लांब होतो. हे पण बघा, म्हणजे हा पूर्ण भाग कापलेला नाही आहे, ही पाठीकडे ही जागा अशी ठेवायची अशी, आणि फक्त मग असे 2 भाग होतात. असे करून पाट्याखाली दाबून ठेवायचे वजनाखाली. म्हणजे 2-3 तास जरी ठेवलात ना, तर त्याचं सगळं पाणी निघून जातो, कारण ते लई लबलबे असतात ना, एकदम नरम बोंबील असतात ते. मग ते असं पाणी काढून आहे ना त्याचं, ते असे छान होतात. डीप फ्राय केली ना तरी पण मस्त होतात. आता मी आहे ना डीप फ्राय नाही करत आहे, कारण त्याचं तेल उरतो ना, म्हणून मी आता साधेच मी तुम्हाला फ्राय करून दाखवते आहे. कारण का, आता 2 दिवस परत उपास येतो ना, मग ते तेल फुकट जाणार, म्हणून मी असे साधे मी तुम्हाला तळून दाखवते फ्राय करून. हा त्याच्यासाठी आहे ना हे लागणारं साहित्य, हे तेल आहे, हे तेल आहे, आणि हे कोकमाचं पाणी आहे. हे कोकम घेतलं होतं, त्याचं हे थोडंसं ज्यूस काढून घेतलं आहे. हे मिरची मसाला आहे, म्हणजे घरातलाच मसाला आहे. हे मीठ आहे, ही थोडीशी हळद घेतली आहे, आणि अर्धा चमचा आहे ना अद्रक लसूणची पेस्ट आहे. आता त्याच्यासाठी हे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. म्हणजे समजा प्रत्येकाच्या घरी टायमाला तांदळाचं पीठ नसतो ना, म्हणून मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. चपातीचं पीठ तर सर्वांच्या घरी असतो, म्हणून त्याच्यामध्ये आहे ना ही मिरची मसाला त्याच्यामध्ये टाकला आहे जरा, म्हणजे कलर येण्यासाठी. याच्यामध्ये आहे ना ते डुबून आहे ना मिक्स करून ते तेलामध्ये सोडायचे. आता मी आहे ना या ताटलीमध्ये हे सर्व काढून घेते आणि याच्यातच सर्व मसाला वगैरे लावते. हा रुमाल आहे ना असा स्वच्छ साबणाने धुवून मस्त ठेवायचा, टाकून नाही द्यायचा, मच्छीचा आहे म्हणून. आता याच्यामध्ये पहिलं आहे ना मी कोकमाचं पाणी टाकते. हे कोकमाचं ज्यूस घेतलं आहे करून. त्याच्यामध्ये हे मीठ आहे. मीठ पहिलं मी टाकून थोडंसं टाकलं होतं, कारण का मच्छी खराब होऊ नये म्हणून. थोडंसं टाकायचं, चिमटीभर बोलली. त्यामुळे पाट्याखाली ठेवताना आहे ना रुमालात बांधून मीठ टाकायचं. ते का, म्हणजे मच्छी खराब नाही होत, म्हणजे ती 4-5 तास ठेवायची असते ना, म्हणून. आता मी हळद टाकली थोडीशी. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, अर्धा चमचा. आता हे आहे ना सर्व मिक्स करून घेते. त्याच्यानंतर लाल मसाला टाकायचा आहे. आता मिक्स करून घेतलं ना, असं त्याच्यात लाल मसाला टाकायचा नंतर. हे बघा कशी सुकी सुकी एकदम.
हे आता परत आहे ना काढून ठेवायचं नाही आहे, लगेच करायचं, फ्राय करायची. आता त्याच्यामध्ये आहे ना मी मिरची पावडर घेतली आहे, मसाला तो टाकते. 1 चमचा घेतला आहे. असं काढून घ्यायचं पटकन आणि गॅस लगेच आहे ना गॅस पेटवून लगेचच फ्राय करायला घ्यायची. नाही तर काय होतं नंतर मग ते परत पाणी सुटतो. गॅस पेटवला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडं तेल टाकते. याचा मसाला आहे ना त्याला व्यवस्थित लागतो. असं कापून घ्यायचं आणि दाबून ठेवायचे 4 तास. आणि त्याच्यामध्ये जास्त म्हणजे मीठ टाकायला विसरायचं नाही, कारण मच्छी मग खराब होणार. मच्छीमध्ये मीठ टाकलं ना की मच्छी म्हणजे भरपूर टाईम राहते. आपण वजन ठेवलं ना त्याच्यावर 4 तास ठेवायचं वजन ठेवून. मग ते असं सगळं त्याच्यातलं पाणी निघून जातो. तर तुम्हाला माहिती आहे किती बोंबील नरम असतात ते, त्याच्यामध्ये पुरं पाणीच भरलेलं असतो. आता तेल तापलं आहे. असं बघायचं तेल तापलं काय, नाही तर जरासा आहे ना असा मसाला सोडून बघायचा. तर बघा असं चरचरला ना मग तेल तापलं समजायचं. आता हे असे आहे ना पातळ कसे आहे ना पिठामध्ये असे पीठ लावून त्याला असे तेलामध्ये सोडायचे. असं सर्वांना आहे ना असं पीठ लावायचं. मग ते सुके आहेत ना म्हणून त्याला मग जास्त पीठ पण नाही लागत. आता हे आहे ना असे सर्व आहे ना मी करून घेते आणि तुम्हाला दाखवते. असे टाकल्यानंतर आहे ना टाकताना कसं गॅस जरा बारीक करायचा, म्हणजे तेल हातावर नाही उडणार. आणि पीठ लावल्यामुळे कसं चिपकत नाही. आता मी गॅस जरा फास्ट करते आणि ना फिरवते. आता साईडला घ्यायचे नाही, असे फिरवायचे एक एक करून. म्हणजे इथे फिरवायला आहे ना त्याला जागा मोकळी करायची. हे बघा अशी, मग त्याच्यामध्ये आहे ना ते जाऊन असे त्याच्यामध्येच पडतात. मग जाऊन असे जसं फिरवायला भेटेल ना तसं फिरवायचं. याचे सगळे फिरवून घेतले आहे. आता जरा भाजायला हवेत ते. असे थोडे तरतरत आहेत ना, मग ते तरतरायचे कमी झाले ना मग समजायचं की आपले बोंबील चांगले भाजले. आता छान झाले, भाजले आहेत पण चांगले. आता असं एका बाजूला भांडं करून आहे ना हे सगळे एक एक काढून घ्यायचे, म्हणजे तेल कसं इथे खाली येतो, मग त्याच्यामध्ये तेल राहत नाही. हे बघा असे सुके सुके असे काढायचे. तेल भांड्यातलं एका बाजूला असं करायचं. हे बघा तेल सगळं खाली आलं आहे. आता ह्याच्यामध्ये काहीच नाही तेल आहे, एकदम सुके झाले आहेत. ते पहिले टाकलेले काढले आहेत भाजून. आता हे दुसरे टाकते. असे तेलामध्ये सोडायचे. तेलामध्ये सोडताना आपली काळजी घ्यायची, कारण हातावर तेल वगैरे उडू नये म्हणून. अलगद सोडायचे. तेल असेल ना तर तिथे सोडायचे. आता हे टाकले ना, आता हे मध्ये घ्यायचे असे भाजायला, कारण आता आपल्याला तेल नाही त्याच्यात ओतायचं आहे परत. ते पण आता आहे ना असेच मी ते फ्राय करून घेते. बघा अशी हे करपलेलं आहे ना तेलातलं, हे बाजूला असं काढून घ्यायचं. मी याचे आता फ्राय करून मी ते तव्यात टाकले, ते असेच फ्राय करून घेते. बघा किती मस्त कडक झाले. आता झाले आहेत. गॅस बारीक करते, बंदच करते आता आणि तुम्हाला काढून दाखवते. यात असे आहे ना एका बाजूला करायचे
ते बघा तेल सगळं खाली येतो. याचे आता एक एक काढायचे. बोंबील फ्राय मस्त झालेली आहे, छान झाली एकदम. तुम्ही पण करा. ही बघा अशी मस्त छान झाली आहे, कुरकुरीत एकदम. बघा असे तुकडे पडतात, याच्यात काटा नाही काय नाही. असंच पण माणूस आहे ना असंच खाऊ शकतो. याचे काटे असतात ना हे असे निघतात आपोआप. तुम्ही पण करा.